पुढे आता आपल्याला जायचं आहे पुढच्या चॅप्टर कडे. पुढचा जो चॅप्टर आहे तो म्हणजे इनहेरिटन्स. इनहेरिटन्स काय आहे, इनहेरिटन्सचे प्रकार कोणते, त्याला कशा पद्धतीने आपण आपल्या प्रोग्राम मध्ये युज करणार, हा कन्सेप्ट इथं आपल्याला समजायचा आहे. सगळ्यात महत्वाचा कन्सेप्ट राहील सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट मध्ये किंवा वेब डेव्हलपमेंट मध्ये, याच खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो ऑब्जेक्ट रिलेटेड प्रोग्रामिंग सोबत. तर इनहेरिटन्स, इनहेरिटन्स म्हणजे नेमकं काय, रियुजेबिलिटी इज इम्पॉर्टंट कन्सेप्ट ऑफ ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग. ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग मध्ये रियुजेबिलिटी हा एक महत्वाचा कन्सेप्ट आहे. रियुजेबिलिटी म्हणजे काय, तर एकदा कोड करून ठेवलेला मॅटर जो सक्सेसफुली कंपाईल आहे, लास्ट टाइम त्याला एक्झिक्यूट पण आपण करून बघितलं आहे, त्या कोडला पुन्हा यूज करणार विदाउट रिकोडिंग किंवा विदाउट कंपायलेशन, तर त्याला म्हटलं जात असतं रियुजेबिलिटी. एकदा कोड करून ठेवलेला मॅटर जो ऑलरेडी कंपाईल आहे, एक्झिक्युटेड आहे, तर त्याला पुन्हा आपण नवीन काही गोष्टी त्याच्यासोबत अटॅच करून वापरात घेणार, रियूज करणार, तर त्याला म्हणणार रियुजेबिलिटी. तर रियुजेबिलिटी करताना याच्यात इनहेरिटन्स हा एक कन्सेप्ट वापरला जाईल. इनहेरिटन्स म्हणजे नेमकं काय, तर एका एक्झिस्टिंग क्लासपासून नवीन क्लास बनवण्याची टेक्निक म्हणजेच इनहेरिटन्स. एका एक्झिस्टिंग क्लास पासून नवीन क्लास तयार करण्याची टेक्निक म्हणजेच इनहेरिटन्स. तर सी प्लस प्लस मध्ये एकूण 5 प्रकारचे इनहेरिटन्स आपल्याला वापरता येत असतात. सी प्लस प्लस मध्ये 5 प्रकारचे इनहेरिटन्स आपल्याला वापरता येतात. तर हे कोणकोणते इनहेरिटन्स असतात ते आपण आधी बघणार. या इनहेरिटन्स मध्ये जी एक्झिस्टिंग क्लास राहील त्याला बेस क्लास म्हणतात, आणि त्याच्यापासून नवीन तयार होणारी जी क्लास असते त्याला म्हणतात डिराईव्ह क्लास. एक्झिस्टिंग जी क्लास असते ती बेस क्लास, आणि त्याच्यापासून डिराईव्ह होणारी क्लास म्हणजे त्याच्यापासून तयार होणारी नवीन क्लास म्हणजे डिराईव्ह क्लास. तर मुद्दा आहे इनहेरिटन्स. इनहेरिटन्स आता ह्या इनहेरिटन्स मध्ये जसं समजा ही एक क्लास घेतली आणि याच्यापासून नवीन एक आपण क्लास तयार करणार. ही एक क्लास आहे आणि ही दुसरी क्लास आहे. एका क्लास पासून आपण दुसरी क्लास तयार केली तर त्याला म्हटलं जाईल इनहेरिटन्स. जसं समजा ही ए क्लास आहे आणि ए पासून आपण बी क्लास बनवू, ए क्लास पासून आपण बी क्लास बनवू, तर ही जी क्लास आहे ए याला आपण म्हणणार बेस क्लास किंवा मग पॅरेंट क्लास किंवा मग सुपर क्लास असं याला आपण म्हणणार. आणि जी नवीन तयार होणारी क्लास असते ही क्लास बी क्लास, तर ह्या बी क्लासला आपण या ठिकाणी म्हणणार डिराइव्ड क्लास. डिराइव्ड क्लास किंवा मग चाइल्ड क्लास किंवा मग सब क्लास. तर हे आहे इनहेरिटन्स. या प्रोसेसला म्हणतात इनहेरिटन्स. एका एक्झिस्टिंग क्लास पासून नवीन क्लास बनवणं म्हणजेच इनहेरिटन्स. तर सी प्लस प्लस मध्ये आपल्याला वेगवेगळ्या 5 प्रकारचे इनहेरिटन्स वापरता येतात. सी प्लस प्लस मध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे 5 इनहेरिटन्स वापरता येतात. ते नेमके कोणते ते या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर एक एक करून त्याला आपण अंडरस्टँड करू, एक एक करून त्याला आपण समजू तो कन्सेप्ट. हे इनहेरिटन्स झालं. याच्यात पहिला प्रकार इनहेरिटन्सचा या ठिकाणी आलो. पहिला प्रकार आहे सिंगल इनहेरिटन्स. हा सिंगल इनहेरिटन्स. सिंगल इनहेरिटन्स काय राहील, एका एक्झिस्टिंग क्लास पासून नवीन क्लास बनवण्याचं टेक्निक म्हणजेच इनहेरिटन्स. याच्यामध्ये बेस क्लास एकच राहील आणि डिराईव क्लास पण एकच राहील. तर हे झालं तुमचं इनहेरिटन्स. बेस क्लास एकच आणि त्याची डिराईव क्लास पण एकच राहिली, तर ते म्हणजे सिंगल इनहेरिटन्स. ह्या शब्दात इथं आपण आलो
या समजा नाव घेतलं, ही ए क्लास आहे आणि ही बी क्लास आहे, ए पासून बी बनवली, हे झालं सिंगल इनहेरिटन्स. लागलेस दुसरी क्लास, दुसरा इनहेरिटन्स, दोन नंबरचा इनहेरिटन्स. या ठिकाणी दोन नंबरचा इनहेरिटन्स मध्ये मल्टी लेवल इनहेरिटन्स, मल्टी लेवल इनहेरिटन्स. आता मल्टी लेवल इनहेरिटन्स त्याच्या नावाप्रमाणेच, एकापेक्षा जास्त लेवल तयार केल्या जात असतील तर त्याला मल्टी लेवल इनहेरिटन्स म्हणणार. मग त्याच्यामध्ये कितीही आपण घेऊ शकतो. समजा ही एक क्लास आहे, या ए क्लास पासून आपण बी क्लास बनवली, बी पासून सी बनवली, सी पासून डी बनवली, तर हे जे लेवल बाय लेवल इनहेरिटन्स केलं जातंय यालाच म्हणणार आपण मल्टी लेवल इनहेरिटन्स. यालाच म्हणणार मल्टी लेवल इनहेरिटन्स. जसं समजा या ठिकाणी आपण ही वरती एक क्लास आहे आणि त्याच्यापासून आणखी एक नवीन क्लास डिराईव्ह, परत त्या डिराईव्ह केलेल्या क्लास पासून आणखी आपण एक डिराईव्ह क्लास तयार केली या पद्धती. जसं समजा ही ए क्लास आहे, ही ए क्लास आहे, ए पासून बी बनवली आणि बी पासून सी बनवली, तर याला म्हणणार आपण मल्टी लेवल इनहेरिटन्स. एकापेक्षा जास्त इनहेरिटन्स, अरे एकापेक्षा जास्त क्लासेस या ठिकाणी कन्स्ट्रक्ट केल्या जात असतात ह्या इनहेरिटन्स मध्ये. याच्यात आपण ही जी वरची क्लास घेतली याला कोणती क्लास म्हणणार इनहेरिटन्स मध्ये? ए क्लासला कोणती क्लास म्हणणार? बेस. बेस क्लास. सी क्लासला कोणती क्लास म्हणणार? डिराइव्ड क्लास. आणि मधल्या क्लासला काय म्हणणार? बेस क्लास सगळ्यात वरची, डिराइव्ड क्लास सगळ्यात खालची. आणि ही जी आतमधली क्लास आहे ही क्लास इंटरमिडिएट क्लास. ही आतमधली जी क्लास आहे ती इंटरमिडिएट क्लास. यामध्ये सगळ्यात वरची बेस राहील, सर्वात खालची डिराईव्ह क्लास राहील, आणि आतमध्ये जेवढ्या क्लासेस राहतील त्याला म्हणणार इंटरमिडिएट क्लास. बरोबर. कारण ए पासून बी, बी पासून सी, सी पासून डी, डी पासून ई, ई पासून एफ, असं कितीही जाऊ द्या तुम्ही खालच्या लेवल पर्यंत, सगळ्यात वरची बेस, सगळ्यात खालची डिराईव्ह आणि आतमधल्या सगळ्या इंटरमिडिएट क्लास. तर हे आहे आपलं मल्टी लेवल इनहेरिटन्स. बरोबर. क्लिअर एवढं समजतंय दोघं इनहेरिटन्स? हो सर. हे एक झालं, हे दुसरं झालं. आता आपल्याला तिसरा इनहेरिटन्स आपला येणार मल्टिपल इनहेरिटन्स. मल्टिपल इनहेरिटन्स त्याचा नावाप्रमाणे, मल्टिपल वेगळा आणि मल्टी लेवल वेगळा. मल्टिपल मध्ये कसं राहील, समजा ही एक क्लास आपण घेतली आणि दुसरी एक आणखी क्लास घेतली त्याच्या बाजूला, नंतर यांचा वापर करून आपण नवीन एक क्लास बनवू. बरोबर. या ठिकाणी आलो, इथं ही ए क्लास आहे समजा, ही बी क्लास आहे समजा, आणि या दोघांचा वापर करून एक नवीन क्लास आपण डिराईव्ह केली, तर याला म्हणणार आपण मल्टिपल इनहेरिटन्स. यामध्ये इथं समजा ए क्लास आहे, ही बी क्लास आहे, ही बी क्लास आहे, आणि यांच्यापासून आपण सी क्लास बनवू, तर याला म्हणायचंय मल्टीपल इनहेरिटन्स. याच्यामध्ये बेस क्लास कोणत्या बरं? ए आणि बी या बेस क्लास. आणि जी सी क्लास आहे ती आहे तुमची डिराईव क्लास. बरोबर. एकापेक्षा जास्त बेस क्लास होत असतील, एकापेक्षा जास्त बेस क्लास असतील आणि त्याच्यापासून एक डिराईव्ह क्लास करणार,
तर त्या सिच्युएशन मध्ये त्याला म्हणायचं असतं मल्टिपल इनहेरिटन्स. बरोबर, येस. त्याला इकडे ठेवलं आपण. त्याच्यानंतर नाही पुढचं आणखी एक इनहेरिटन्स, पुढचं आणखी एक इनहेरिटन्स इकडे घेतात. चौथा इनहेरिटन्स हिरार्चिकल इनहेरिटन्स. हिरार्चिकल इनहेरिटन्स याच्यामध्ये एक बेस क्लास राहील. आणि एकापासून एकापेक्षा जास्त डिराईव्ह क्लास तयार होईल यानुसार. तर बघा याच्यामध्ये समजा ही एक ए क्लास घेतली, ए पासून बी आणि सी अशा दोन क्लासेस आपण बनवल्या, तर एक बेस क्लास आहे आणि त्याच्यापासून जास्त डिराईव्ह क्लास बनवले जात आहेत, म्हणून ह्या प्रकारचा इनहेरिटन्स म्हणणार आपण हायरार्चिकल इनहेरिटन्स. क्लिअर एवढं? हो सर. आता एवढं आल्यानंतर पाचवा इनहेरिटन्स आहे, तो म्हणजे हायब्रिड इनहेरिटन्स. पाचवा इनहेरिटन्सचा प्रकार हायब्रिड इनहेरिटन्स. हे पाचवा प्रकार आहे. या पाचव्या प्रकारामध्ये आपल्याला एकापेक्षा जास्त इनहेरिटन्सचं कॉम्बिनेशन एकाच एक्झाम्पल मध्ये केलं जात असेल तर त्याला म्हणायचं असतं हायब्रिड इनहेरिटन्स. जसं समजा इथं या क्लासेस आपण घेतल्यात, या दोन क्लासेस, आणि इथं आणखी एक डिराईव्ह क्लास तयार केली यानुसार. तर बघा एक क्लास या एकापासून या दोन क्लासेस आपण बनवल्या, तर हे झालं तुमचं हायरार्चिकल इनहेरिटन्स. आणि ह्या डिराईव्ह क्लासेस पासून नवीन एक क्लास आपण बनवली आणखी, तर याच्यामध्ये ए क्लास, या ए क्लास पासून आपण बी क्लास बनवली आणि सी क्लास बनवली, तर हे झालं हायरार्चिकल इनहेरिटन्स. आणि बी क्लास आणि सी क्लास पासून डी क्लास बनवली, तर याला म्हणणार आपण या ठिकाणी मल्टिपल इनहेरिटन्स. म्हणजे हायरार्चिकल आणि मल्टिपल अशा दोन इनहेरिटन्सचं कॉम्बिनेशन या एक्झाम्पल मध्ये केलं जात आहे, म्हणून याला आपण म्हणणार हायब्रिड इनहेरिटन्स. एकापेक्षा जास्त इनहेरिटन्सचं कॉम्बिनेशन एखाद्या एक्झाम्पलला जर होत असेल तर ते म्हणजे हायब्रिड इनहेरिटन्स. असे पाच प्रकारचे इनहेरिटन्स आहेत. क्लिअर एवढं? कोणाला काही शंका यांचा? नाही सर. नाही सर. ओके, तर आपल्याला प्रॅक्टिकली हे परफॉर्म करायचं आहे. कशा पद्धतीने यांचा वापर आपण करणार ते, तर सुरुवातीला सिंगल इनहेरिटन्स आपण बघणार आहोत. सिंगल इनहेरिटन्सची प्रोसेस परफॉर्म करायची असेल डायरेक्टली आपण गेलो आपल्या कंपायलर कडे. हे सिंगल इनहेरिटन्स. व्हेन अ न्यू क्लास इज डिराइव फ्रॉम अ सिंगल बेस क्लास देन इट इज कॉल्ड सिंगल इनहेरिटन्स. जसं हे असं दिलं, बेस क्लास पासून डिराइव क्लास आपण बनवली, मग याचं इनहेरिटन्स कसं होईल? कंपायलर ओपन केला. यात फाईल न्यू इनहेरिटन्स सेव्ह केलं प्रोग्रामला, इनहेरिटन्स 1.cpp. ओके, व्हाईड मेन ब्रॅकेट ओपन क्लोज, देन clrscr गेट cs सेव्ह. एवढं झालं. आता आपल्याला करायचं काय, तर जस्ट अरिथमेटिक ऑपरेशन परफॉर्म करायचं आहे.
अरिथमेटिक ऑपरेशन परफॉर्म करायचं आहे, फाइल्स इंक्लूड केल्या, हॅश इंक्लूड आयओ स्ट्रीम डॉट एच, हॅश इंक्लूड कॉन आयओ डॉट एच, एवढं झालं. आपण एक क्लास तयार केली, क्लास डेटा, डेटा नावाची एक क्लास आपण तयार केली. या डेटा क्लास मध्ये आपण व्हेरिएबल बनवलं, प्रायव्हेट सेक्शनला एक व्हेरिएबल घेतलं, इंटीजर एन वन कॉमा एन टू, असे दोन व्हेरिएबल्स आपण बनवले. याचा पब्लिक सेक्शन घेतला, या पब्लिक सेक्शनला व्हॉइड रिटर्न टाइपचा गेट डेटा नावाचा एक फंक्शन घेणार. यात सी आउट बॅकस्लॅश एन एंटर एनी टू नंबर्स मेसेज दिला, सी इन एन वन एन टू, एवढं झालं बरोबर. आता एवढं झाल्यानंतर आपल्याला या डेटाला पुट करायचं, तर व्हॉइड रिटर्न टाइपचा पुट डेटा फंक्शन, ब्रॅकेट ओपन क्लोज, सी आउट बॅकस्लॅश एन एन वन इक्वल टू एन वन, सी आउट बॅकस्लॅश एन एन टू इक्वल टू एन टू, हे पण बरोबर. हे सिम्पल झालं, दोन व्हेरिएबल घेतले गेट डेटा क्लासमध्ये आणि गेट डेटा पुट डेटा असे दोन फंक्शन्स टाकून घेतले, गेट पुट केला डेटा त्याच्याने. आता आपल्याला करायचं काय, तर आपल्याला इनहेरिटन्स करायचं आहे. समजा आपल्याला डेटा क्लासचा वापर करून नवीन एक काहीतरी अरिथमेटिक ऑपरेशन परफॉर्म करण्यासाठी क्लास बनवायचा, जसं आपण ऍड ऑपरेशन करायचं आहे, ऍडिशन करायचं आहे, तर ऍड कोलन पब्लिक डेटा असं आपण दिलं. याचा अर्थ काय झाला, तर या ठिकाणी ऍड नावाची एक क्लास बनवली, याला पब्लिक डेटा म्हणजे डेटा क्लासचे जे मेंबर्स आहेत हे डेटा क्लासचे पब्लिक मेंबर, डेटा क्लासचे पब्लिक मेंबर ह्या ऍड क्लासच्या पब्लिक सेक्शन मध्ये येतील. इथं पब्लिक टाकल्यामुळे इथले जे पब्लिक मेंबर आहे ते इथल्या पब्लिक सेक्शनला येतील, ऍड क्लासच्या पब्लिक सेक्शनला येतील. इथं बघा, प्रायव्हेट सेक्शन घेतला, इंटीजर ए आउटपुट साठी एक व्हेरिएबल बनवला, पब्लिक सेक्शनला गेलो. या पब्लिक सेक्शन मध्ये आपण व्हॉइड रिटर्न टाइपचं कॅल्सी फंक्शन घेतलं बरोबर, व्हॉइड रिटर्न टाइपचं कॅल्सी फंक्शन घेतलं. यात ए इक्वल्स टू, ए इक्वल्स टू एन वन प्लस एन टू, एवढं सी आउट बॅकस्लॅश एन ऍडिशन इक्वल टू ए, एवढं आपण दिलं, सेव. ठीक आहे, तर इथं ही जी प्रोसेस आपण परफॉर्म केली, पब्लिक कोलन पब्लिक डेटा, तर डेटा क्लासचे जे काही पब्लिक मेंबर्स आहेत ते ह्या क्लासच्या ऍड क्लासच्या पब्लिक सेक्शन मध्ये घेतले जातात, ऍड क्लासच्या पब्लिक सेक्शन मध्ये घेतले जातील आणि त्यानुसार इथं प्रोसेस परफॉर्म केली जाते. क्लिअर एवढं? हो सर. याला म्हणणार आपण सिंगल इनहेरिटन्स, याला म्हणणार सिंगल इनहेरिटन्स. आता ऍड क्लास बेस क्लास आहे की डिराइव क्लास आहे? बेस. ऍड नावाची क्लास बेस क्लास आहे की डिराइव क्लास आहे? डिराइव. डिराइव क्लास आहे. आणि डेटा क्लास कशा प्रकारची क्लास आहे? बेस क्लास. एवढं झालं. आता एवढं आल्यानंतर जो ऑब्जेक्ट बनवला जाईल मेन फंक्शन मध्ये, तर तो ऑब्जेक्ट बनवला जात असतो डिराइव्ह क्लासचा. ऍड क्लासचा ऑब्जेक्ट या ठिकाणी बनवला, तो बीजे नावाचा बरोबर. किंवा इथं आपण एच्या ऐवजी आन्सर करू देऊ, इथं आन्सर करू देऊ, म्हणजे पुढे प्रॉब्लेम राहणार नाही. कन्सेप्ट लगेच आन्सर. ऍड क्लास पासून आपण ए नावाचा ऑब्जेक्ट बनवला आणि मग ए डॉट
जो डिराइव क्लासचा ऑब्जेक्ट आहे त्याच्याद्वारे बेस क्लासचे पब्लिक मेंबर पण कॉल होऊ शकतील, म्हणजे त्या मेथड पण कॉल होतील. ए डॉट गेट डेटा, ए डॉट पुट डेटा आणि ए डॉट कॅल्सी. एवढं सेव कंपाईल. इथपर्यंत आंसर डेटा इज नॉट एक्सेसिबल. या ठिकाणी काय केलंय आपण, हे प्रायव्हेट मध्ये टाकले, याला आपण उचललं आणि इथून पब्लिक सेक्शन इथं प्रायव्हेट सेक्शन नाही वापरला तरी चालेल, पण समजण्यासाठी राहू द्या, काय तुला फरक पडत नाही. एमटी असंही हायलाइट होईल आपल्याला. संपर्क आणि रन. हे बघा दोन नंबर विचारले, दोन नंबर दिले, कुठे शो केलं आपण कंप्लीट एवढं हो सर. हे आहे सिंगल इनहेरिटन्स विथ पब्लिक कीवर्ड. सिंगल इनहेरिटन्स करताना आपण या ठिकाणी पब्लिक कीवर्ड वापरला, म्हणून त्याला पब्लिक सिंगल इनहेरिटन्स आपण असं म्हणू शकतो. आता आपल्याला पब्लिकच्या ऐवजी प्रायव्हेट केलं, समजा या ठिकाणी क्लास ऍड कॉलन पब्लिक डेटा करण्याच्या ऐवजी क्लास ऍड कॉलन प्रायव्हेट डेटा असं आपल्याला करायचं आहे. बघा इथं या प्रोग्रामला एका वेगळ्या नावाने सेव्ह केलं, इनहेरिटन्स टू डॉट सीबीटी. आता याला हे काढलं कॉलन प्रायव्हेट डेटा, म्हणजे जे डेटा क्लासचे पब्लिक मेंबर आहेत, डेटा क्लासचे जे पब्लिक मेंबर आहेत ते ह्या ऍड क्लासमध्ये प्रायव्हेट सेक्शनला ऍड केले जातील, म्हणजे इथं आन्सरच्या खाली ऍड केले जातील, म्हणजे ऍज अ प्रायव्हेट ते ऍक्सेस होतील. आता डेटा क्लासचे जे पब्लिक मेंबर आहे ह्या ऍड क्लासमध्ये जर प्रायव्हेट होऊन गेले तर ते मेन मध्ये डायरेक्टली ऍक्सेस करता येणार नाही. बघा ते आपण इथं जे गेट डेटा पुट डेटा करतोय हे आपण डायरेक्टली करू नाही शकत, एरर देईल. बघा आता आपल्याला दोन एरर, डेटा इज नॉट ऍक्सेसिबल, गेट डेटा इज नॉट ऍक्सेसिबल, पुट डेटा इज नॉट ऍक्सेसिबल. बरोबर, मग आपल्याला काय करावं लागेल, गेट डेटा पुट डेटा जर आपल्याला या मेन फंक्शन मध्ये ह्या सिच्युएशन मध्ये कॉल करता येत नाही तर याला इथून काढून घ्यायचं, कमेंट द्या किंवा काढून घ्या आणि तुम्ही त्या फंक्शन्सला इथं या कॅल्सी फंक्शन मध्ये कॉल करा. हे करताना जस्ट गेट डेटा आणि पुट डेटा एवढं देणार, ऑब्जेक्टची गरज लागणार नाही कारण क्लास मधलंच ते आहे. बघा रन, जे काही इनपुट द्यायचं असेल ते इनपुट दिलं. तर हे झालं प्रायव्हेट सिंगल इनहेरिटन्स, सिंगल इनहेरिटन्स विथ प्रायव्हेट कीवर्ड. समजलं एवढं हो सर. जसं आपल्याला सांगितलं जात असेल त्या पद्धतीने आपल्याला केलं पाहिजे. आपण जर समजा सिंगल इनहेरिटन्स करायला सांगितलं आणि विथ प्रायव्हेट पब्लिक कीवर्ड वापरायला सांगितला तर पब्लिक घ्या, प्रायव्हेट वापरायला सांगितलं तर प्रायव्हेट घेतल्यानंतर असं लिमिटेशन येऊन जाईल. त्या पर्टिक्युलर क्लासला जर इथं तुम्ही प्रायव्हेट म्हणून घेतलं तर त्याचे जे पब्लिक मेंबर आहेत ते ऍज अ प्रायव्हेट होऊन जातात, म्हणून ते मेन मध्ये कुठल्याही परिस्थितीत ऍक्सेस होणार नाही. म्हणून आपल्याला ज्या क्लास मध्ये त्याला इनहेरिट केलं आहे तिथंच ते डायरेक्टली कॉल करावे लागतील. आपण जसं गेट डेटा पुट डेटा कॅल्सी फंक्शनला कॉल करून घेतलं त्या पद्धत, तर याला म्हणायचं असतं सिंगल इनहेरिटन्स. ओके, हे दोन कन्सेप्ट पाहिले सिंगल इनहेरिटन्स सोबत. आपण आता प्रोटेक्टेड कीवर्ड आहे, चालू देऊ ना. हॅलो हॅलो, काही प्रॉब्लेम आहे? हा, तर आता प्रोटेक्टेड कीवर्ड
आपण जसं प्रायव्हेट पाहिला पब्लिक पाहिला तसा हा प्रोटेक्टेड कीवर्ड आहे. प्रोटेक्टेड हा तिसरा विजिबिलिटी लेवल आहे. सी प्लस प्लस प्रोव्हाइड थर्ड विजिबिलिटी मॉडिफायर प्रोटेक्टेड विच सेव्हरल सर्व अ लिमिटेड पर्पज इन इनहेरिटन्स. अ मेंबर डिक्लेअर्ड एज प्रोटेक्टेड इज ऍक्सेसिबल बाय द मेंबर फंक्शन विथइन इट्स क्लास अँड एनी क्लास इमिडिएटली डिराइव फ्रॉम इट. म्हणजे हा जो प्रोटेक्टेड सेक्शन मधला मेंबर आहे, प्रोटेक्टेड सेक्शनचा जो मेंबर आहे तो त्या करंट क्लासमध्ये ज्या क्लासमध्ये तो बनवला आहे त्या क्लासमध्ये आणि त्याच्यापासून लगेच डिराइव केलेल्या क्लासमध्ये तुम्ही तो प्रोटेक्टेड सेक्शनचा व्हेरिएबल वापरू शकता. इट कॅनॉट बी ऍक्सेस बाय द फंक्शन्स आउटसाइड दीज टू क्लासेस. त्या दोन क्लासच्या व्यतिरिक्त त्याला आपल्याला पुढे वापरता येणार नाही. है ना, बघा हा कसा आहे ते आपण समजू. इकडं एका एक्झाम्पलद्वारे लक्षात घेऊते. इथं समजा ही एक क्लास आहे, ही एक क्लास आहे आणि ही एक क्लास आहे. तीन क्लासेस झाल्या. आता या तीन क्लास मधून ह्या वरच्या क्लास पासून जी ए नावाची आहे समजा, ह्या ए क्लास मध्ये आपण काहीतरी व्हेरिएबल घेतला प्रोटेक्टेड सेक्शनला, तर तो खालच्या सगळ्या क्लासेस मध्ये ऍक्सेस होणार नाही. तो फक्त त्या करंट क्लास मध्ये आणि त्याच्यापासून लगेच डिराइव केलेल्या क्लास मध्ये वापरला जाईल. जसं समजा या ठिकाणी एक ही ए क्लास आहे, ए क्लास आहे, नंतर बी क्लास आहे, नंतर सी क्लास आहे. आता इथं समजा ह्या ए क्लासच्या पब्लिक सेक्शन मध्ये, ए क्लासच्या पब्लिक सेक्शन मध्ये एक्स नावाचा एक व्हेरिएबल आपण घेतला. ए क्लासच्या पब्लिक सेक्शन मध्ये एक्स नावाचा एक व्हेरिएबल आपण घेतला. तर हा जो एक्स व्हेरिएबल आहे हा एक्स व्हेरिएबल सर्व ठिकाणी वापरता येईल. हा एक्स व्हेरिएबल आपल्याला इथं पण वापरता येईल ए क्लास मध्ये, नंतर त्याच्यापासून लगेच डिराइव केलेल्या क्लास मध्ये आणि नंतर या सगळ्यात शेवटच्या क्लास मध्ये. पब्लिक असल्यामुळे तो खालच्या सगळ्या क्लासेस मध्ये आपल्याला यूज करता येतो. कुठला? पब्लिक मेंबर. पण जर समजा एखादा मेंबर आपण प्रायव्हेट बनवून टाकला, एखादा मेंबर प्रायव्हेट बनवला, प्रायव्हेट सेक्शन मध्ये बनवला, त्याला जसा वाय व्हेरिएबल आहे हा प्रायव्हेट मध्ये घेतला समजा, तर हा जो प्रायव्हेट व्हेरिएबल आहे तो फक्त करंट क्लास मध्ये वापरता येईल. ए क्लासचा प्रायव्हेट सेक्शनला तुम्ही घेतला ना तर तो फक्त तेवढ्याच ठिकाणी वापरता येईल, तो खालच्या दोघ लेवलला वापरता येणार नाही. आणि एखादा व्हेरिएबल ए क्लासच्या प्रोटेक्टेड सेक्शनला ठेवला, एखादा व्हेरिएबल ए क्लासच्या प्रोटेक्टेड सेक्शनला ठेवला, समजा झेड व्हेरिएबल प्रोटेक्टेड सेक्शनला ठेवला, तर हा जो झेड व्हेरिएबल आहे हा ए क्लास मध्ये बनवला आहे तिथं वापरता येईल आणि त्याच्यापासून लगेच डिराइव केलेल्या क्लास मध्ये पण वापरता येईल, म्हणजे बी क्लास मध्ये पण वापरता येईल. पण हा जो झेड आहे हा सी क्लास मध्ये वापरला जाणार नाही, कारण त्याला लिमिटेशन आहे करंट क्लास मध्ये आणि त्याच्यापासून लगेच डिराइव केलेल्या क्लास मध्येच तो आपल्याला वापरता येतो. क्लिअर एवढं? हो सर. याला प्रॅक्टिकल या बसा. बघा इकडं आलो, हे सगळं त्याचं सांगितलेलं थेरॉटिकल मुद्दा. आता आपल्याला कंपाइलर ओपन केलं, इकडं कंट्रोल एंटर, एवढं झालं. आता सेव्ह.
इकड़ नवीन एक एग्जांपल घेतो, रिटर्न्स 3 डॉट सीपीपी इतपर्यंत आलो. यस सर. व्हॉइड मेन ब्रैकेट ओपन क्लोज सीएलआरएसआर एफसीएस एवढं एंटर हॅश इन्क्लूड आय ओ स्ट्रीम डॉट एच हॅश इन्क्लूड कॉन आय ओ डॉट एच हे पण दिलं. आता क्लास सिंपल एक एक्झाम्पल घेणार, क्लास सॅम्पल किंवा ए नावाची क्लास घेतो, ट्रिपल ए क्लास घेऊ आपण. ओके, इथं आलो. आता या ट्रिपल ए क्लास मध्ये प्रायव्हेट सेक्शन घेतला, एक प्रोटेक्टेड सेक्शन घेतला आणि एक इतर पब्लिक सेक्शन घेतला. ओके, ट्रिपल ए क्लास मध्ये असे तीन आपण बनवले सेक्शन्स. त्याच्यानंतर प्रायव्हेट सेक्शनला इंटीजर ए किंवा इंटीजर एक्स हा एक व्हेरिएबल ठेवला. त्याच्यानंतर पब्लिक सेक्शनला प्रोटेक्टेड सेक्शनला इंटीजर वाय ठेवला आणि पब्लिक सेक्शन मध्ये इंटीजर झेड ठेवला. असे एकूण तीन सेक्शन मध्ये तीन व्हेरिएबल्स आपण टाकले, बरोबर. नंतर वर्ड रिटर्न टाइपचा सेट डेटा फंक्शन किंवा गेट डेटा फंक्शन असं आपण दिलं, तर सेट डेटा करून द्यायला डायरेक्ट इथं डेटा सेट करू, कन्फ्युज होणार वाईट करणार. एक्स इक्वल टू 10, वाय इक्वल टू 20, झेड इक्वल टू 30 असं समजा टाकलं, एवढं झालं. आता इथं वर्ड रिटर्न टाइपचं पुट डेटा फंक्शन सी आउट बॅकस्लॅश एन एक्स इक्वल टू एक्स सी आउट बॅकस्लॅश एन वाय इक्वल टू वाय सी आउट बॅकस्लॅश एन झेड इक्वल टू झेड एवढा आलं. ठीक आहे, नॉर्मल आपण फक्त व्हेरिएबल्स टाकले, दुसरं काहीच केलं नाही. असाईन करून दिल्या व्हॅल्यू आणि त्याला प्रिंट केलं. आता आपल्याला ट्रिपल ए क्लास मध्ये सगळं केलं कंपाईल. आता आपल्याला ही क्लास बंद केली, नंतर क्लास इंटर क्लास इंटरमिडिएट आपल्याला समजण्यासाठी तेच नाव देऊन टाकलं आपण, कोलोन पब्लिक है ना, कोलोन पब्लिक ट्रिपल ए ब्रॅकेट ओपन सेमी कॉलन एवढं झालं, बरोबर. आता या ठिकाणी पब्लिक सेक्शन घेतला, या पब्लिक सेक्शन मध्ये वर्ड रिटर्न टाइपचं हे पुट डेटा फंक्शन इथून उचलून तिकडे टाकून द्या आपण. या प्रिंट फंक्शन एक वेगळं घेऊ टेस्टिंग करण्यासाठी. प्रिंट ब्रॅकेट ओपन क्लोज यामध्ये सी आउट बॅकस्लॅश एन एक्स इक्वल टू एक्स एवढं दिलं. नंतर या क्लास पासून इंटरमिडिएट क्लास पासून आपण आय ऑब्जेक्ट बनवला आणि आय डॉट सेट डेटा हे फंक्शन कॉल, बरोबर. आणि आय डॉट पुट डेटा हे फंक्शन कॉल
लाइन वरती इथं थांबला तो ट्रिपल एक्स ट्रिपल ए एक्स इज नॉट एक्सेसिबल म्हणजे तो एक्स व्हेरिएबल इथं एक्सेस केला जात नाही का नाही केला जाते बरं तो एक्स व्हेरिएबल इथं एक्सेस इंटरमीडिएट क्लास मध्ये एक्स व्हेरिएबल एक्सेस का नाही होते प्रायव्हेट तो प्रायव्हेट मध्ये टाकला आहे म्हणून प्रायव्हेट मध्ये हा तो प्रायव्हेट असल्यामुळे तो खाली एक्सेस होत नाही बरोबर आपण मग त्याला काय केलं कमेंट दिलं असं त्याला कमेंट देऊन टाकलं आपण दुसरं घेतो सी आउट बॅकस्लॅश एन वाय इक्वल टू वाय येईल का बरं हा वाय ची व्हॅल्यू प्रिंट करेल का इंटरमीडिएट क्लास मध्ये वाय व्हेरिएबल ची व्हॅल्यू प्रिंट होईल का का होईल का होईल बरं प्रोटेक्टेड क्लास मध्ये लगेच त्याच्या नंतरच्या क्लास मध्ये म्हणून तो प्रोटेक्टेड सेक्शन ला टाकलेला असल्यामुळे तो या ठिकाणी एक्सेस करता येऊ शकेल रन केला आणि प्रिंट फंक्शन पण कॉल करणार आपण त्या प्रिंट फंक्शनला कॉल केलंय आय डॉट प्रिंट स्क्रीन क्लिअर खाली राहू द्या त्या वायची पण व्हॅल्यू त्या ठिकाणी खाली एक्सेस झाली आणि जेडता एक्सेस होणारच कारण तो पब्लिक मध्ये घेतलेला आहे म्हणून हा पब्लिक मध्ये असल्यामुळे तो कुठेही एक्सेस होईल बरोबर क्लिअर एवढं तर हे आहे तुमचं प्रोटेक्टेड सेक्शनचं कन्सेप्ट प्रोटेक्टेड विजिबिलिटी लेबल म्हणा किंवा मग ऍक्सेस स्पेसिफायर याला म्हणा है ना क्लिअर थांबायचं इथं का घेऊ अजून हॅलो उद्या घ्या सर उद्या सुट्टी राहील हा परवा घेऊ आपण उद्या सुट्टी राहील काही डाऊट असेल तर सांगा ओके थांबतो म्हणजे हा थांबेल आता कन्सेप्ट क्लिअर होत होते